राम भाऊ, मी प्रतीक मestry घेऊन आलो पुन्हा इथे नवीन व्हिडिओ। तर आज आलेलो आम्ही गावी कणकवलीला। काल संध्याकाळी गाडीत बसलेलो, आता पोचलेलो आम्ही गावी आणि दीदी आणि मम्मी प्रिशा सगळे पुढे गेले आहेत सामान वगैरे घेऊन रिक्षातून। मी आणि पप्पा आता जाऊ आम्ही बाईकवरून, थोडंसं 2 बॅगा आहेत त्या घेऊन जाऊ। बाकीचं सामान पुढे गेलेलं आहे, म्हणजे मम्मी वगैरे घरी गेलेले आहे। आता आम्हीसुद्धा जाऊ आणि हा आहे गावचा पहिला दिवस। आजचा पूर्ण दिवस ब्लॉग चालेल तर बघत राहा। तर पोचलेलो आहे घरी आणि आलेलो आहे घरी। ही बघा प्रिशा, ही मम्मी आणि मागे दीदी आहे। तर आता फ्रेश वगैरे होऊ आणि आजचा दिवस कसा आहे ते बघू। तर आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि चायसुद्धा पिलेलो आहे, कारण का आज उपवास होता तर चायवर जास्त काय नव्हतं। आता बघूया पुढे काय आहे आणि कसं आहे। जास्त आज तर कुठे जाणार नाही जास्त, पण संध्याकाळी गेलो तर जाऊ कणकवलीला। तर मग कणकवलीचा बाजार दाखवीन आणि चला तर मग आता मी तुम्हाला आमच्या घरातली किचन दाखवतो। प्रिशा पण आहे, तिची आत्ताच आंघोळ झाली आहे आणि गावी इथे आल्यापासून नुसती फिरते, घरभर फिरते। गावी आल्यावर खूप मजा वाटते आणि इथे आल्यावर खूप मजा करते ती। आणि आता आजीबरोबर पूजा करते ती बघा। लाल करतो बाय तो हात प्रिशा, हात लाल करतो। प्रिशा, कसं वाटतं गावी येऊन? मस्त वाटतंय आणि मग आता काय केलंस तू? तुळशीची पूजा केली ना? हां। तर जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललो आहे राऊंड मारायला पप्पांच्या गाडीवर। प्रिशा आणि मी चाललो फिरायला, आहे ना प्रिशा? तर चला तर मग जाऊया, एक राऊंड मारून येऊया, जास्त लांब नाही, नंतर परत संध्याकाळी आपल्याला जायचंच आहे। मगाशी राऊंड मारून आलो प्रिशाला घेऊन आणि डायरेक्ट घरी आलो आणि झोपून गेलो, कारण खूप झोप आलेली। गाडीचा प्रवास होता तर मग खूप थकलेलो, तरी पण सकाळी जागा होतो। नंतर मग दुपारी घरी आलो आणि झोपलो। तर आता संध्याकाळी म्हणजे थोड्या वेळाने, संध्याकाळी तर झालीच आहे, पण आता थोड्या वेळाने जाऊ आम्ही मंदिरात। तर मग तिकडे काय आणि कसं असतं ते पण दाखवीन तुम्हाला। तर चला तर मग पुढे व्हिडिओ बघत राहा। तर आता आम्ही चाललो कणकवलीला, प्रिशा, मी आणि मागे दीदी आहे। तर जाऊया कणकवलीला आणि बघूया, चाललो आहे पप्पांच्या मित्राकडे, राजू दादाकडे। तर चला मग जाऊया आणि बघूया।
आहे कणकवलीला राविवाच्या दुकानात, तर जाऊया आतमध्ये आणि बघूया. चल राजुदाच्या इथे निघालो आणि आता आलो आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खायला. आता जाऊया आतमध्ये आणि बघूया. मम्मीला सीताफळ घेतलं निघालो घरी. आईस्क्रीम खाल्ल्या नाही इथे कारण का मम्मीला पण घ्यायचं होतं, मग आम्ही पार्सलच घेतलं आणि आता चाललं आहे घरी. तर जाता जाता कणकवलीचं मार्केट पण तुम्हाला दाखवेन. दिशा कुठे चाललो? कुठे फिरायला? हा हाय कर सगळ्यांना. हाय. तर कणकवलीवरून घरी आलो आणि पप्पा वगैरे जेवले, आजोबा, दिशा पण जेवली. आता आम्ही चाललो आहे दत्त मंदिरात पालखी बघायला. तर चला तर मग आपण जाऊया आणि बघूया. तर मंदिरात आलेलो आहे. मंदिरात कीर्तन चालू आहे. थोड्याच वेळात कीर्तन संपेल आणि पालखीसुद्धा निघेल आता बाहेर. तर व्हिडिओ पुढे बघत राहा. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर. गुरु विण नो हे साधु मुनि जन. तर व्हिडिओ एंड करायचा टाइम झालेला आहे आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.